काय म्हणतात गावाला? बरे असतात ना? ट्रेनमध्येच असं पण हा मुंबईत नाही ना, गावाक जात या 2 वर्षांनी आपण गावाक जाताना आज भारी वाटतं एकदम. आणि हो, ह्यो ब्लॉग एकदम भारी होतोला, कारण ह्या ब्लॉगमध्ये खूप सारी सरप्राईज असत आणि ही सरप्राईज फसतात की होतात त्या बघण्यासाठी ब्लॉग पूर्ण बघा. चला तर आता गावाक भेटूया. मुंबईतून निघाल्यापासून वैभववाडी कधी इला तर समजलाच नाही, पण आता मात्र पुढची स्टेशना मात्र येता येत नाही. गाडी खूप हळू चालता अशी वाटायला लागली. कधी सावंतवाडी येता असं झालं. गाडीचो वेग स्टेशना असत थंय असत. काय मात्र माका लागल्या घराक पोचायची. सगळी गावातनं मुंबईत चालली आहेत आणि मी गावाक चालल्या. आपण 2-3 वर्षांनी आता भेटला आमका काका. बरं आहे वा? होय होय मस्त कला. आणि रिक्षावाला भेटलो शंभू. घरा गेला केस उघडते मग कॅस गेले काय उघडत काय म्हणता. बरा वा? काम धंदो गाव सगळा बरा. चला चला हा चला अजय. वाडी स्टेशनला पोहोचलो. आता घराच्या दिशेने चाललो. हा घर येत असं झालं. 1.5 महिन्यानंतर मग डायरेक्ट हे झालं ना, लॉकडाऊन पडला. पाऊस बीस लागता वा आपल्याकडे काय नाही. मध्ये 1-2 दिवस टाकायला शिरी करून नंतर बनतो बनत. मस्करी केली तेव्हाच. कसं नाही काय नाही म्हाताऱ्या मस्करी करते असं. आता शंभून मस्करी केली ती तेव्हाच. हा तेव्हाच मस्करी. लय आता केस गेले. आता मस्करी गॅस गेले. काय सगळ्यांचेच गेले. वाट बघता कोण चेडू येता का नाही नाव माहित काय इथलं मरतो. महिन्याला आरड घातले सांगल्यान काय हा माका वाटलं ना. त्या रात्री बोलतो नसतो मग काल दुपारी होतं माझ्याबरोबर ना. धप्प दिलं ती त्या रोडे बघ आणि मेले मरा गेल्या 30 रुपये गेले. सांगा घराकडे सांगता नाही बस बाकी काय कर. ट्रेनचा प्रवास संपलो आणि रिक्षाचा प्रवास चालू झाला. रिक्षा चलता वेगात, पण असं वाटतं की हळूच चालता. कधी पोचते असं झाला. मन केव्हाच पोचला घराकडे. आता फक्त मी पोचायचा बाकी राहिला. काय असताला काय असताला चिकन किंवा मटन असताला घराकडे. मग आई माहित नाही मेला इथं. आता खेळाड्या बरोबर समजताला आणि समजा आनंदाने सगळा करताला बघ. जावय पहिले होले अंडी उकडून घालताला भातात पहिले. जेव्हा लग्न बघतात 5 पर्यंत घालूक नाही ना, ते आता घालताला. त्याला घर जवळ जवळ येता. मडुरा तिथं गेला, आता शाळा गेली. आता 5-10 मिनिटात आमचं घर येताला. आणि आता मडुरा गावात पोचलो. माऊलीचा देऊळ दिसला आणि भारी वाटलं. आता घर लागी येता. घर दिसला. घरात कोण असत खय असत काय समजलं नाही. असा आई बाहेरच उभी असा. अंदाज नाही लागला ती का. बघूया काय होतं आता. चला ये बाबू मग बोलती चल मला मग बार भाषा हसले का मा हो. तंगू मग मी आपला म्हणतो. अरे मोबाईल खाली ठेवतात, चष्मा खाली ठेवतात. माझ्या तंगू खाल्ले बाबा. काय असले काही बाबा शोधा माझी खायती. माझी बाबा हसली म्हणे. अरे माझी टिंगू ती. अरे रे शंभून सिक्रेट जपाक खूप मदत केल्यान. काल फोन करून सांगलेले घरा. शंभून सिक्रेट जपाक मदत केल्यान आणि सिक्रेट सक्सेसफुल झाला. ओके ओके. तर धन्यवाद शंभू. कोणाक सांगाक नाही तर मडुऱ्यातलो शंभू परब रिक्षा आलो.
तुम्ही फोन करा हा. मडुरा दिल्यात डे तर नाईट सर्व्हिस शंभूचं डे नाईट सर्व्हिस असा 24 तास तुमच्या सेवेत साधर एक फोन करा धावत येतो त्याचा नंबर मी दिते तुमका सगळ्या भाडा पण कमी घेऊचं ना लगीन झालेला असा सांगा ते लगीन झालेला असा फोन कोणा असत बसा नको याच्या नाही हो लगीन जाऊ नाही सा नुसतं खाली आम्ही लगीन झाल्याचा सोडतो कारण कसा कोणी बघणार नाही नंतर ना पैसे खर्च जाणार ना होय तर चल चांगलेल्या इतलो काय सांग लागलो येदू गाडी नाही होती ना त्या माका म्हणता का गाडी कोणी गेली तर मी म्हटलं हे गेली पक्यान गेली तर किती गेली तर ह्या चेडवा खाडून गेलो काय विचारलं माका तर मी आता चेडवा खडेसून माका वाटलं ते पक्याच्या चेडवा तर मी म्हटलं किती अरे खडेसून काय हाडता तर तुझ्या चेडवा तर माझ्या चेडवाकडे माझा चेडू मुंबई का म्हणून मी सांगते पण माका माहीत नाही तेव्हा माका संशय येऊन लागला आता म्हणजे कसा सतलं येता म्हणून सांगितलं ना तेव्हा सतलं येता म्हणजे ह्याच नाही वाहतला असा माका वाटला वास लागलो औषध तुझ्या वास लागलो वास लागलं म्हणजे सकाळी घेतल्या धुतल्या ना तेव्हा तर मग अमेरिकन होते ना माझ्या ते गाडी मागच्या पण ठरेल आणखी दोघांची गाडी त्या मंगळाच्या घेतली रात्री माफ केलं आणि या गाडीत घालून ठेवली त्या पक्या गाडीत समजले म्हणजे पडलं मोठ्या आईकडे इल्या कोण कोण आलं मी आषाढी राजू हा बरं ये आत ये माहित होतं तुला नाही माहिती ये आईला मी बरी वाटली का जरा तब्येत अगं तुझ्या घरात नाही गेलीये ग बाहेर न झाली बस ये म्हातारे तू फुलल्याला हा बघ आत्ता येतोय खूप वाजला उंच काय झालं आज तितक्यात आज आता कसं उंच होत बाबू बाबू घराकडे हॅलो हो सगळे गेलो हो हो बस बरं केलं वहिनी काय अरे आत्ता गेला आणि जाऊ नाही गेला गावाक नाही गावाक आता दिले आत्ता ही का घरात नाही जागच आहे बस नाही त्या बेगना कपडे कसे गोसच्या सारखे धुते पाणी नहुनान धुते सांगतो तेव्हा माझा संशय येतो गो तुला काहीतरी माहिती आहे तर नाही म्हणता मी आणि 2 दिवस फोनच करू नाही म्हणून सांगल्या पण किती खोटं बोलतो तेव्हा माझा संशय ये असतो हा मारताला मुली होता होय मा हो आता मामा बटर वडे आणून सांगते मामा हे योग कसो खाता योग कसो खाता योग कसो बटर वडे खाता मामाचं नाव घेता दिसतो पप्पा खो पप्पा कसं वाटलं की सरप्राईज तुका मोती येतात तुमच्या सरप्राईज एकदम फसयतात मग हा नाही तर सांगा मग बाई येते बिते ना मग मी आपला कसा माझ्या हुशारीच असते चांगला सरप्राईज कसं ह्या कसला टेन्शन माका म्हणजे का आता काय येतच काय ना कोण येता जाना कोण सतलो येता ह्यो येता असं सांगत राहता त्याच्याने माका वाटलं का सतलोच येता का आणखी कोण येता तांदूळ घालून काय नको पेज करू काय नको कितकी जण येत होत आम्ही काय पेज जाईनो नाही सरप्राईज कसा वाटला सगळ्यात बरा वाटला एकदम मन कसा भरा नेला कारण बरा वाटला कितक्या वर्षांनी 3 वर्षांनी इलोय म्हणून वाटला मग बाई येता असा पण आधी कसा आम्ही कोणाकडे सांगतलं होतं होय बाईला बाय माझा येता असं होणार सांगतलं होतं आता इला म्हणा आता हिला म्हणून सांगा कसं सांगतलं नंतर कसा एकदम असा ह्या करतात तसा दिल्यात मग धपको मारतात तसं एकदम धपको मारल्यात ती कशी रिक्षा मी बघतो होय येदूरपासून कसा 9 वाजल्यापासून मी बाहेर येऊन बघित असे पाण्यात गेलं तरी माझं लक्ष तडे रस्त्याकडे म्हणजे की त्या कोणाची रिक्षा दिसता कोणाची गाडी येता योग पायलटवालं येलो होतल्या ह्यानी बेबीन सांगलेल्या ना पायलट करून येतलो धाडू नको होणार तेव्हा मी म्हणतो पायलटवालं येलो तर खडे परत म्हणजे बेबीन सांगलेला घराकडे राव खंय जाऊ नको आणि खंय तरी जाता म्हणत माझ्या मावशेन तिका सांगलेला खंय जाऊ नको पाहुणं येऊचो म्हणून ती वाट बघी होती पाहुण्याची वाट बघी होते पाहुण्याची माका काय माहिती ही पाहुण्याची माका काय माहिती चला तर आमचा सरप्राईज एकदम सक्सेस झाला भारी वाटला आता गावातले नवीन व्हिडिओ लवकरच येतले धन्यवाद तोपर्यंत चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद